विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. मी डॉक्टर भारत गडाख, सहाय्यक प्राध्यापक, डिपार्टमेंट ऑफ जिओग्राफी, KRTR, DH कॉमर्स आणि एम सायन्स, पॉप्युलरली नोन ॲज KTHM कॉलेज. विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम आजच्या तासिकेमध्ये मी तुमचे सहर्ष स्वागत करीत आहे. आपण GG 220B जिओग्राफी ऑफ महाराष्ट्र म्हणजेच महाराष्ट्राचा भूगोल हा जो स्पेशलचा पेपर आहे, यामधील टॉपिक बघतोय टुरिझम. यामधील आपण बघतोय ॲग्रो टुरिझम म्हणजे शेती पर्यटन म्हणजे काय, याविषयी माहिती बघत असताना आपण मागील तासिकेला बऱ्याच गोष्टी बघितल्या की महाराष्ट्रामध्ये असणारे पर्यटन विषयक धोरण असेल, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या लोक कसे आकर्षित होण्यासाठी आकर्षक क्षमता कशी आहे याचाही विचार केला. त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या वेगवेगळ्या भागात वेगवेगळ्या प्रकारच्या कोणकोणत्या श्रेणी आहेत, कोणकोणत्या पर्यटनाच्या असेल, ब असेल, क असेल, अशा वर्गवार प्रमाणे कसे केले आहेत त्याचाही आपण मागील तासिकेला विचार केला. विद्यार्थी मित्रांनो, याचप्रमाणे विचार करत असताना आपल्याला ॲग्रो टुरिझम म्हणजे काय किंवा वरील प्रकारच्या असणाऱ्या अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या पर्यटन विषय, शेती पर्यटन असेल, वैद्यकीय पर्यटन असेल, यांचाही महाराष्ट्रामध्ये विकास मोठ्या प्रमाणावर चालू आहे. धकाधकीच्या जीवनात घड्याळाच्या काट्याप्रमाणे चालणाऱ्या माणसाला कधी ना कधी शहरी जीवनाचा उपयोग येते. त्यामुळे खेड्यातील शांत आणि निसर्गरम्य वातावरणात 2-4 दिवस घालवण्याचा बऱ्याच लोकांची तयारी असते. नेमक्या ह्याच गोष्टीचा विचार करून आता महाराष्ट्र अनेक ठिकाणी शेती पर्यटन या संकल्पनेचा विकास झाला आहे. बारामती तालुक्यातील 25 शेतकरी एकत्र येऊन त्यांनी मावळगट बनवला आहे. सह्याद्रीचे नैसर्गिक सौंदर्य, धबधबे, दाट जंगले, देवळे, ग्रामीण भोजन, ग्रामीण संस्कृती यांचा आस्वाद घेत लोक ग्रामीण भागामध्ये मजेत राहतात. शेतकऱ्यांनी पर्यटकांसाठी हॉलिडे रिसॉर्ट बांधले आहेत. पवना धरण असेल, दुधीवर मंदारे असेल, लोहगड किल्ला असेल किंवा धरणाच्या जलाशयात बोटिंग इत्यादी सारख्या पर्यटन स्थळी 2 दिवसांची टूर आयोजित केली जाते. अशाच वेगवेगळ्या प्रकारच्या गोष्टी, वेगवेगळ्या प्रकारची उदाहरणे आपल्या महाराष्ट्रामध्ये जळून आली आहेत. म्हणजेच त्यामध्ये प्रत्येक गोष्ट असू शकते की यामध्ये दुपारमध्ये शेतकऱ्यांना मोर दाखवणे असेल, बैलगाडीतून फेरफटका मारणे असेल, झाडाला दोर बांधून झोपाळे करणे असेल, यामधून लोकांना आनंद मिळवून देणे आणि ग्रामीण जीवन पुरवणे इत्यादी प्रकारचे एका दिवसाचा कार्यक्रम असतो. त्यामुळे अनेक पर्यटक त्या ठिकाणी भेटी देत असतात. अशा प्रकारे ॲग्रो टुरिझम हे महाराष्ट्रामध्ये चालू असते. अशाच या ॲग्रो टुरिझम विषयी माहिती बघणार आहोत. विद्यार्थी मित्रांनो, पर्यटन या टॉपिकमध्ये बघत असताना आपण बघितलं की महाराष्ट्रातील पर्यटनाचा वाढ आणि विकास, त्यामध्ये महाराष्ट्राचे पर्यटन विषयक धोरण असेल, पर्यावरण विषयक धोरण असेल आणि या धोरणाची काय ठळक वैशिष्ट्ये याचा आपण अभ्यास केला. त्याचबरोबर महाराष्ट्राची पर्यटन क्षमता, महाराष्ट्रामध्ये असणाऱ्या पर्यटनाची प्रमुख आकर्षणे कोणती, त्या आकर्षणाच्या आधारे कोणकोणत्या प्रकारे आपण वर्गीकरण केलं त्याचाही विचार केला. बरोबर, त्यानंतर महाराष्ट्रातील पर्यटन स्थळांच्या श्रेणी असेल, वर्गीकरण असेल, याचाही आपण विचार केला. आता कृषी पर्यटन म्हणजे काय किंवा कृषी पर्यटनाविषयी सांगत असताना आपल्याला या गोष्टी बघाव्या लागणार. म्हणजे कृषी पर्यटनाची सुरुवात का झाली, कशामुळे झाली किंवा कृषी पर्यटनाची आवश्यकता का भासली, का सुरुवात करावी लागली, कृषी पर्यटनाची आवश्यकता काय, कृषी पर्यटनासमोरची आव्हाने कोणकोणती याचाही विचार करावा लागणार आहे. त्यानंतर कृषी पर्यटनामधली असणारी कृती असेल, कृषी पर्यटनामध्ये कोणकोणत्या प्रकारची काळजी घेतली जाते याचा विचार या ठिकाणी आपल्याला करावा लागणार आहे. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे की कृषी पर्यटन करत असताना कोणकोणत्या प्रकारचे फायदे होतात याचाही या ठिकाणी आपण टॉपिकमध्ये विचार करणार आहोत. त्याचबरोबर पर्यटन विकास महामंडळ, त्या पर्यटन विकास महामंडळाचा असणारा उद्देश असेल, उपक्रमांची माहिती असेल, त्या प्रकारच्या वेगवेगळ्या प्रकारच्या योजना असतील, त्यानंतर पर्यटनाचा विकास असेल, त्यानंतर विकसित केलेली पर्यटन स्थळे असतील, भविष्यातील वेध असेल, त्यानंतर पर्यटन स्थळांच्या श्रेणी दर्जा वाढ करण्यासाठी उपाययोजना असतील, पर्यटनाच्या विकासासाठी MCDCचे महोत्सव असेल, तसेच पर्यटन विकास महामंडळाला मिळालेली विविध प्रकारची पारितोषिक असेल, या सर्व गोष्टीचं म्हणजे महाराष्ट्र पर्यटन विकास महामंडळ याविषयी आपण माहिती बघणार आहोत. सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे कृषी पर्यटन म्हणजे काय किंवा कृषी पर्यटनाचा विषय सांगत असताना पर्यटनाच्या वेगवेगळ्या संकल्पना आधुनिक काळानुसार आकार घेत आहेत. म्हणजे जसं कृषी पर्यटन झालं, त्यानंतर इंडस्ट्रियल औद्योगिक पर्यटन असेल, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारचे असेल इतिहास पर्यटन, म्हणजे उदाहरणार्थ हिस्ट्री पर्यटन असेल, हिस्टॉरिकल टुरिझम असेल, अशा वेगवेगळ्या प्रकारची टुरिझम आहे. तशा प्रकारचं कृषी पर्यटन हे पर्यटनाचं असणारा एक वेगळा पर्यटनाचा आपण प्रकार घेतो. म्हणून काही जणांच्या दूरच्या देशात, काहींना समुद्रकिनारी तर काहींना तीर्थक्षणाच्या व धार्मिक पर्यटनाची हौस असते. म्हणजे समुद्रकिनारी गेला तर ते असणारं भौगोलिक पर्यटन असेल, तीर्थक्षेत्री गेलं तर त्याला धार्मिक पर्यटन असेल, वेगळ्या ठिकाणी गेलं तर त्या हिस्टॉरिकल पर्यटन असेल, अशा वेगवेगळ्या पर्यटनाची हौस असते. म्हणजे काहींना समुद्रकिनारी फिरायचं असतं, काहींना तीर्थक्षेत्री जायचं असतं, तर काहींना वेगवेगळ्या ठिकाणी गोष्टी किंवा निसर्गाच्या सानिध्यात जायचं असतं. अशा वेगळ्या पर्यटकाची वेगवेगळ्या प्रकारची वैशिष्ट्ये आपल्याला सांगता येतील. पर्यटन करणाऱ्या मंडळीच्या आकडेवारीचा ठोकताळा जर मांडल्यात, ग्रामीण भागापेक्षा शहरी भागातील नागरिक पर्यटनासाठी मोठ्या प्रमाणावर बाहेर पडत असतात हे आपल्याला माहिती आहे. म्हणजे थोडक्यात पर्यटनाच्या बाबतीमध्ये जर आपण बघितलं तर ग्रामीण भागाचा आणि शहरी भागाचा जर विचार केला,
शहरी भागामध्ये असणार शहरी भागातील लोकांचं पर्यटन आणि ग्रामीण भागातील लोकांचं पर्यटन. ग्रामीण भागातील लोकांचं पर्यटन हे तीर्थक्षेत्र असेल किंवा एखाद्या धार्मिक ठिकाणी पर्यटन करण्यासाठी जात असतात. तर शहरी भागातील पर्यटनाचा विचार केला तर शहरी भागातील लोक हे हौस करण्यासाठी समुद्रकिनारे असेल अशा वेगवेगळ्या ठिकाणी त्या ठिकाणी ते पर्यटनाच्या दृष्टीने म्हणजे मोठ्या प्रमाणावर बाहेर पडत असतात असं आपल्याला सांगता येईल. आता शहरी भागातील लोक मानसिक असेल शारीरिक थकवा असणाऱ्या जीवन पद्धतीतून वेळ काढून महिन्यातून 2 किंवा 3 दिवस आपल्या आवडीनुसार पर्यटन करत असतात हे आपल्याला माहिती आहे. आता त्यानंतर पुढे गेल्यानंतर आपल्याला असं म्हणता येईल की कृषी पर्यटन विषयी सांगत असताना कृषी पर्यटनाची सुरुवात कशी झाली. आता कृषी पर्यटनाची सुरुवात कृषी पर्यटनाचा उगम हा सुमारे जगात 65 ते 70 वर्षापूर्वी व्यावसायिक पातळीवर सर्वप्रथम ऑस्ट्रेलियात झाल्याचे आपल्याला मानले जाते. आता प्रारंभिक अवस्थेमध्ये इटलीमध्ये प्रत्यक्ष शेतावर जाऊन राहणे, शेतमाल विकत घेणे म्हणजे कृषी पर्यटन होय अशी एक साधी सोपी संकल्पना होती. परंतु त्याच नंतर अमेरिकेमध्ये अशा गोष्टी झाल्या की फळ विकत घेणे असेल, घोडसवारी असेल किंवा स्थानिक प्रदेशातील विविध कलाकुसरीच्या किंवा हस्तकलेच्या वस्तू विकत घेणे असेल, याला आपण कृषी पर्यटन म्हणतो. इतकाच मर्यादित अर्थ त्या ठिकाणी होता. परंतु ऑस्ट्रेलियानंतर ब्राझील असेल, न्यूझीलंड असेल, कॅनडा असेल, इटली असेल अशा देशामध्येही कृषी पर्यटन हा पूर्वीपासून लोकप्रिय झाला. युरोपियन देशांनी तर ह्या कृषी पर्यटनाला चालना देऊन कृषी पूरक व्यवसाय म्हणून मान्यता दिली गेली. अशा प्रकारे थोडक्यात कृषी पर्यटन व्यवसायाची सुरुवात झाली. थोडक्यात या असणाऱ्या वेगवेगळ्या देशांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणावर शेती असल्यामुळे या ठिकाणी लोक त्या ठिकाणी ग्रामीण भागात किंवा शेतीवर गेल्यानंतर त्या ठिकाणी कृषी पर्यटनाला सुरुवात झाली आणि त्याचनंतर युरोपियन देशांनी या कृषी पर्यटनाला चालना देऊन कृषी पूरक व्यवसाय म्हणून मान्यता देण्यात आली. अशा प्रकारे जागतिकीकरणामुळे कृषी पर्यटनाला विस्तार जगभर होऊ लागला असं आपल्या या ठिकाणी म्हणावं लागेल. आता भारतात कृषी पर्यटनाची सुरुवात महाराष्ट्र हे भारताचा जर विचार केला तर भारतामध्ये महाराष्ट्र हे असंही पहिले राज्य आहे की ज्या पर्यटनाने कृषी पर्यटनाची सुरुवात केली आपल्याला सांगता येईल. आता या कृषी पर्यटनाविषयी सांगत असताना की महाराष्ट्रामध्ये सर्वप्रथम बारामती पुणे जिल्ह्यातील प्रगती शेतकरी स्वर्गीय अप्पासाहेब पवार यांनी आपल्या शेतावर नाविन्यपूर्ण कृषी संशोधन प्रयोग दाखवण्यासाठी त्या शेतकऱ्यांना बोलवत असत. कृषी संशोधन पाहण्यासाठी येणाऱ्या शेतकऱ्यांना व त्या ठिकाणी निःशुल्क राहण्याची जेवणाची ते सोय करत असते. कालांतराने शुल्क आकारून पुढे ॲग्रो अँड इको टुरिझम नावाने कृषी पर्यटन केंद्र नावारूपास आले आणि भारतात तशाच प्रकारे महाराष्ट्रामध्ये प्रचंड वाव आहेत असं आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. महाराष्ट्रातील लाभलेल्या वैशिष्ट्य भौगोलिक, सामाजिक, सांस्कृतिक आणि ऐतिहासिक पार्श्वभूमीमुळे महाराष्ट्रातील प्रत्येक खेड्यामध्ये पर्यटन विकासाची गुणवत्ता आपल्याला जाणवत येते. आता कृषी पर्यटन म्हणजे नेमकं तरी काय किंवा कृषी पर्यटनाची नेमकी कशी व्याख्या सांगता येईल याचाही आपण थोडासा मागोवा घेतल्यानंतर असं आपल्याला समजेल की कृषी संस्कृतीची माहिती करून घेण्यासाठी केलेला प्रवास म्हणजे पर्यटन होय. मग थोडक्यात म्हणजे कृषी संस्कृती कशी आहे, कशा प्रकारची कृषी संस्कृती म्हणजे थोडक्यात ग्रामीण संस्कृतीचा अभ्यास करायचा असेल, ग्रामीण संस्कृतीबरोबर कृषीचा पूरक असणाऱ्या संस्कृती आपल्याला समजून घ्यायची असेल, यासाठी केलेला प्रवास म्हणजेच कृषी पर्यटन होय असे आपल्याला सांगता येईल. किंवा थोडक्यात दुसरी एक व्याख्या असं सांगता येते की शेतावर जाऊन प्रत्यक्ष राहणे, शेतीची कला जाणून घेणे, शेतमाल असेल या संबंधीच्या विविध प्रक्रिया जाणून घेण्याकरता केलेला प्रवास म्हणजे कृषी पर्यटन होय. म्हणजे कृषी पर्यटन म्हणजेच शेतीमध्ये असणाऱ्या शेतीच्या वेगवेगळ्या म्हणजे हार्वेस्टिंग असेल, वेगवेगळ्या प्रकारचे त्या ठिकाणी शेतमाल कसा निर्माण केला, तो शेतमालाच्या विविध प्रक्रिया असेल, लागवण असेल, त्यानंतर वेगवेगळ्या प्रकारची शेतीची करण्याची पद्धती असतील, या सर्व गोष्टी समजून घ्यायच्या. या समजून घेणे म्हणजे कृषी पर्यटन होय. म्हणून ती व्याख्या सांगत असताना शेतावर जाऊन प्रत्यक्ष राहणे, शेतीची कला जाणून घेणे, शेतमाल या संबंधीच्या विविध प्रक्रिया जाणून घेण्याकरता केलेला प्रवास म्हणजे कृषी पर्यटन होय अशा आपल्याला कृषी पर्यटनाच्या व्याख्या सांगता येईल. आता कृषी पर्यटनाची का आवश्यकता वाटली, आता कृषी पर्यटन का निर्माण झालं, तर सर्वात महत्वाची आपल्याला माहिती आहे की आता सध्या जर आपण विचार केला तर भारत असेल की भारतामध्ये जवळजवळ विचार केला तर 30% जास्त लोक हे अर्बन एरियामध्ये राहतात आणि अर्बनायझेशनचा वाढता कल असेल, या अर्बनायझेशनचा किंवा शहरीकरणाचा मोठ्या प्रमाणात वाढत असल्यामुळे त्या ठिकाणी शहरामध्ये असणाऱ्या धुळीचे वातावरण असेल, हवेचे प्रदूषण असेल, ध्वनी प्रदूषण असेल, गर्दी असेल, धावपळ असेल, या बाबीमुळे शहरी लोकांचे स्वास्थ्य थोडेसे बिघडले गेले आहेत आणि त्याचा काय परिणाम होतो की त्यांचा तो परिणाम हा आरोग्यावर विपरीत परिणाम झाला आहे असे आपल्याला या ठिकाणी सांगता येईल. स्वाभाविकपणे जर आपण विचार केला, स्वाभाविकपणे निसर्गापासून किंवा नैसर्गिक वर्णापासून दूर गेल्यामुळे अनेक समस्या निर्माण झाल्या आहेत.
म्हणजे जर निसर्गामध्ये राहणारा मानव असेल, त्या निसर्गामध्ये राहणारा मानव असेल आणि नैसर्गिक वातावरणापासून दूर गेल्यामुळे अनेक त्याला समस्या निर्माण किंवा समस्यांना तोंड द्यावे लागत आहेत. अशा समस्या कमी होण्यासाठी किंवा शक्य नसली तर ठराविक काळासाठी हवापलट करण्यासाठी किंवा मानसिक उत्साह निर्माण होण्यासाठी मग माणूस यासाठी देशाटन केले जाते किंवा पर्यटन केले जाते. म्हणून यासाठी कृषी पर्यटनाची आवश्यकता वाटली असं आपल्याला सांगता येईल. आणि पर्यटनासाठी हा एक इतर पर्याय उपलब्ध आहेत. पण सर्वोत्तम पर्याय म्हणून कृषी पर्यटनाचाही विचार केला गेला पाहिजे असंही आपल्याला सांगता येईल. म्हणून ग्रामीण विकासासाठी पर्यटन हे आवश्यक आहेत असे आपल्याला म्हणता येईल. म्हणून शेतकरी घाम गाळतो, रात्रंदिवस काम करतो आणि हाती येणाऱ्या पिकाला योग्य भाव मिळत नाही, त्यासाठी आत्महत्या करण्याची वेळ येते. आणि तेव्हा कधी कधी लहरी निसर्गाचा फटका बसून येणाऱ्या पिकावर बघता बघता त्याला पाणी सोडावे लागतं. असा या गोष्टी आपल्याला माहिती. म्हणजे ग्रामीण भागातील शेतकरी असेल, ग्रामीण भागातील शेतकऱ्याचा जर थोडासा विचार केला तर शेतकऱ्याच्या पिकाच्या लागवडीपासून जर पीक हार्वेस्टिंग करण्यापर्यंत किंवा काढ्यापर्यंत विचार जर केला, जर त्यामध्ये भाव असेल तर भाव नसेल, ह्या गोष्टी बघितल्यानंतर त्या शेतकऱ्याला आत्महत्या करण्याची वेळ येऊ शकते. आणि यालाच काहीतरी पूरक व्यवसाय म्हणून करता यावा म्हणून कृषी पर्यटन ही एक गोष्ट आपल्याला सांगावं लागेल. आणि म्हणून शेतकऱ्यांना अति कृषीपूरक व्यवसाय हा गरजेचा झाला आहे. म्हणून शेतकऱ्यांना जर कृषी पर्यटनासारखा आणखीन एक पूरक व्यवसाय त्या ठिकाणी मिळाला तर नक्कीच त्याचा फायदा होईल आणि त्या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या शेतीच्या असणाऱ्या समस्यांमध्ये सोडवण्यामध्ये मदत होऊ शकते. असंही म्हणून त्यासाठी कृषी पर्यटनाची खरोखर आवश्यकता आहे. सर्वात महत्त्वाचे शहरी भागातील लोक ग्रामीण भागात राहतील, ग्रामीण भागातील लोकांना त्या ठिकाणी रोजगार उपलब्ध होईल, त्यामुळे त्यांच्या असणाऱ्या त्याच्या जनजीवनाची वाढ होईल आणि पर्यायाने त्या ठिकाणी शेतकऱ्यांना या ठिकाणी असणाऱ्या वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या असतात किंवा समस्यांना तोंड देण्याची वेळ येणार नाही आणि नक्कीच त्यासाठी कृषी पर्यटनातून फायदा होईल असं आपल्याला या ठिकाणी सांगता येते. अशा प्रकारे आपण कृषी पर्यटनाची काय आवश्यकता आहे हेही आपण या ठिकाणी बघितलं. अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रामध्ये असणारे कृषी पर्यटन असेल, कृषी पर्यटनाची आवश्यकता काय आणि का कृषी पर्यटन करायचं याविषयी आपण माहिती बघितली. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या तासिकेविषयी कोणाच्या मनात काही शंका प्रश्न निर्माण झाले असेल तर या ठिकाणी माझा मेल आयडी दिलाय, यावरती आपण मेल करू शकता. विद्यार्थी मित्रांनो, पुढील तासिकेला आपण बघणार आहोत की असणाऱ्या ह्या कृषी पर्यटनासमोरची आव्हाने कोणकोणती आहेत त्याचा विचार आपण पुढील तासिकेत करणार आहोत. तोपर्यंत ओके, गुड डे, बाय बाय.